करू केते जण व्हायचं आम्ही आम्ही माहिती मला धरी घ्यायची या तू काय बघा मारी पा सुना गो काय बघ तर माझं तू तुझे काय बघा सुना सुना याड्या बागरो कुठे नाही का कुठे नाही बे केते जागो बाय बागरो आणला वर पसी गले तर नाही का झप्प गले मोठा उठे ए बाप आ तू बे केते सबु जागो तू छिगरी आड गुरु मु बागो सुनो ए सुनो गो अरे मारे पार का गाडो उद्या सुनाय उद्या सामान देत आहे आपण करू राहिलो चालू तुझा सामान हो ते खुदा सामान देतो सामान मुई भागा बड़ा स्वप्न भेटली मुई जाड जीव नाही तुई धर्म मागून दरी जाई बोल ना हो धर्माको धर्म मागून दरी जाई हो तेरी का सुना ओय ओय ए तू यार ये मत पते पते जा चला मुई जाड जीव पते जाई होला क्या खड़ा है मारो बोला मारो ए बो पिकल फळे किती त्याला काय हो हो अरे लगा हम गोली पकड़ फुटी पड़ी अरे पिंटू पिंटू ओए पिंटू टिक्के साइड को